कट्टाव पोटा घालून मी मागे दात किती मेणात करून बसून घेतला आहे आणि अजून तर तू जास्त उरलेल्यावर तुझ्या तोंडा फ्री करून चेक करून दौडलो मागे तोंडा फ्री करून मागे तोंड बंद करून दौडलो हा जिलेबी बो मारती आता मशीन हे बो मारता पोरा बेटा हा वरना तुम्ही होता बिदे मागवत बेटा हा वरना ना किल्ला बघ जिरे जा जिरे जिरे नाही की जाता तुमका पोटा दुखता का फाटी व्हा ना जीर मारले आपण म्हणणार तुम्ही हा म्हणणार अबो माग नाही करायला इथं बघितो अबे हा इथं बघी म्हणला हा रे मग जिरे दुसरी हुराक लिंबू हे तुरू काय मारणार तुम्ही म्हणणार माका मार ओढून होता तुम्ही हे बघ हा आसमान दोन रुपये असा मारत काय ना आणि विमानाच्या बसून गेले वर इथं बघ अबो माका जिवंत असताना कोण भावच केला तशी नाही तुमका विमानाच्या बसून धान दिवस त्याला तुमकडे उडे तर मागे काम भला